नमस्कार मित्रांनो, पाहूया सराव संच 3.4 यातील प्रश्न क्रमांक 7। त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आणि या आधीच्या प्रश्नांची व्हिडिओ जर पाहिली नसतील तर वरच्या आय बटनला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। चला तर मग पाहूया प्रश्न। प्रश्न आहे की मेजर कौंस NS बरोबर दिलाय 125 आणि मेजर कौंस EF बरोबर दिलाय 37°। तर कोन NMS चे माप काढा, म्हणजेच या ठिकाणी हा NS हा दिलाय त्यांनी 125°, आणि EF हा दिलाय 37°। त्यावरून ह्या कोणाचे माप काढायचे सांगितले आहे। मग यासाठी पा काय असणार, तर या प्रकारे जर असल्यास, प्रश्न असल्यास यासाठी तुम्हाला सूत्र वापरायला लावलं आहे की कोन NMS बरोबर असणार ½ मेजर कौंस NS मायनस मेजर कौंस EF, त्याप्रमाणे या कोणाचे माप मिळणार। म्हणजेच या ठिकाणी आपण उकलमध्ये घेऊ दिलेली माहिती। तर कोणकोणते दिले आहे की मेजर कौंस दिलाय NS हा दिलाय 125°, नंतर दिलाय मेजर कौंस EF याचे माप दिले 37°। आता ह्या दोघांचे माप दिले, मग नंतर आपण घेऊ फॉर्म्युला आहे की कोन NMS हा बरोबर असतो 1/2 कंसामध्ये मेजर कौंस NS मायनस मेजर कौंस EF। मग आता यात ज्या कोणांची मापे माहिती आहेत ती लिहायची। NMS हा काढायचा आहे, म्हणून हा जसाचा तसा NMS बरोबर 1/2 कंसामध्ये मेजर कौंस NS याचे माप दिले 125, हा 125 वजा याचे माप दिले 37, म्हणजेच हा 37°। आता ह्या दोघांची वजाबाकी करून घेऊ, म्हणजे 1/2 तर कंसामध्ये काय मिळणार, मग याला मल्टीप्लाय इंटू या ठिकाणी 125 वजा 37 म्हणजेच काय मिळणार, तर 25 जाणार परत 12, म्हणजेच हा मिळणार 88। म्हणजेच या ठिकाणी हा याला भाग देणार, म्हणजे मिळणार 44। म्हणून या ठिकाणी कोन NMS बरोबर असणार 44°। तर याप्रमाणे ह्या उदाहरणाला सोडवायचे असेल। मित्रांनो, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या उदाहरणांसोबत। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा। तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।